सो आता इथं क्वेश्चन आहे की सबसेट्स SQLचे सबसेट्स किंवा टाईप्स ऑफ SQL कमांड्स कोणत्या आहेत. तर त्याचे ऑप्शन्स आहेत ते DDL म्हणजे डेटा डेफिनेशन लँग्वेज, DML म्हणजे डेटा मॅनिप्युलेशन लँग्वेज, DCL म्हणजे डेटा कंट्रोल लँग्वेज, TCL म्हणजे ट्रान्झॅक्शन कंट्रोल लँग्वेज आणि DQL म्हणजे डेटा क्वेरी लँग्वेज. तर आता याच्यामध्ये डिटेलमध्ये बघूयात काय काय येतं ते. तर DDL म्हणजे काय, तर डेटा डेफिनेशन लँग्वेज. डेटा डेफिनेशन लँग्वेज म्हणजे काय, ती डिफाईन अँड मॉडिफाईज द डेटाबेस स्ट्रक्चर्स लाईक टेबल्स, स्कीमाज अँड इंडेक्सेस. डिफाईन आणि मॉडिफाय करते. काय डिफाईन आणि मॉडिफाय करते, डेटाबेस स्ट्रक्चर्स लाईक टेबल्स, स्कीमाज अँड इंडेक्सेस. आणि त्याच्यात कमांड्स कोणत्या कोणत्या येतात, तर क्रिएट, अल्टर, ड्रॉप आणि ट्रंकेट. Create to create the new table or database object, alter to modify the existing object, drop to delete an object, and truncate to remove all the rows from the table keeping its structure. Now DML is data manipulation language. It deals with the manipulation of the data stored in the tables. It deals with the manipulation of the data stored in the table. सो ह्याच्यात कमांड्स कोणत्या कोणत्या येतात, तर सिलेक्ट, इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट. सिलेक्ट रिट्राईव्ह द डेटा, इन्सर्ट फॉर ॲड न्यू डेटा, update to modify the existing data, and delete to remove the data. Then there comes the DCL, that is data control language. Controls the access and permissions in the database. What it does, तर ती access and permissions control करते database मधली. तर त्याच्यात कमांड्स कोणत्या कोणत्या येतात, तर ग्रँट आणि रिवोक. ग्रँट टू गिव्ह द ॲक्सेस राईट्स अँड रिव्होक टू टेक बॅक द ॲक्सेस राईट्स. त्याच्यानंतर TCL, दॅट इज ट्रान्झॅक्शन कंट्रोल लँग्वेज. मॅनेजेस ट्रान्झॅक्शन्स टू एन्श्युअर द डेटा इंटिग्रिटी. मॅनेजेस ट्रान्झॅक्शन्स टू एन्श्युअर द डेटा इंटिग्रिटी. कमांड्स कोणत्या कोणत्या वापरतात त्याच्यात, तर कमिट, सेव्ह द चेंजेस परमनंटली, roll back to undo the changes, save point to set the point within the transactions to roll back to, आणि set transactions to configure the transaction properties. त्याच्यानंतर DQL, that is a data query language, sometimes listed separately. Command select used to query data from the database. कशासाठी वापरतात, to query the data from the database. Some people put select under DML, but many mention DQL to highlight its importance. The main subset of SQL are DDL, DML, DCL, and TCL, and sometimes DQL. Together, they define the manipulate, control, and query data in the relational databases.